रुपेरी किनार या नावातच खूप मोठा आशावाद दडलेला आहे. हॉस्पिटलच्या बेडवर विलास लिव्हरच्या झालेल्या असाध्य रोगाला जीवाच्या निकराने तोंड देत थकून झोपलेला होता. त्याच्या या अवस्थेकडे बघून मन अत्यंत निराश झालेलं होतं. मनातली ही अस्वस्थता दडवत मी खिडकीतनं बाहेर बघायला लागले. आकाशात दिमाखाने तळपणाऱ्या तेजस्वी सूर्यासमोर एक भला मोठा काळा ढग आल्याने सूर्य पूर्णपणे झाकळून गेला होता. माझ्या अस्वस्थ मनाचं प्रतिबिंबच मी बघत असल्याचं मला जाणवलं. थोड्याच वेळात त्या संपूर्ण काळ्या ढगाच्या भोवती आलेली एक रुपेरी किनार माझ्या मनाला स्पर्शून गेली. ती रुपेरी किनार मला जणू सूचित करत होती, कितीही मोठा ढग समोर आला तरी त्यामागे तेजस्वी सूर्याचं अस्तित्व आहे. वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासमोर हा ढग काही तग धरू शकणार नाही. आणि खरंच काही वेळातच तो ढग पूर्णपणे दूर झाला आणि मला त्या तेजस्वी सूर्याचं दर्शन झालं. दुर्दम्य आशावादाचं तत्व निसर्गाने मला त्या दिवशी शिकवलं. विलासच्या या असाध्य रोगाला मी अशीच दूर करेन या विश्वासाचं बीज मी माझ्यात रुजवलं. लिव्हरच्या असाध्य रोगाने झाकळून गेलेलं माझं सौभाग्य मी जीवाची बाजी लावून निकराने त्याला पूर्णपणे नामोहरम करून परत मिळवणार आहे. त्यासाठी कुठलंही अग्निदिव्य करण्याची माझी तयारी आहे, कारण मला त्या काळ्या ढगापलीकडे तेजस्वी सूर्याचं अस्तित्व जाणवतंय. श्वास माझा श्वास तुझा नाही उरला वेगळा. श्वास माझा श्वास तुझा नाही उरला वेगळा. लाख वादळे झेलून लाख वादळे झेलून केला जन्माचा सोहळा. एक झाले तुझ्या माझ्या आनंदाचे सार. जगण्याला आली नवी रुपेरी किनार. रुपेरी किनार. रुपेरी किनार. रुपेरी किनार. असे जुळले जुळले जन्म भरीचे हे बंध फूल. प्राणाचे हासले तुझा लिहूनिया गंधा. एक झाले तुझ्या माझ्या आनंदाचे सार.